चॅनलला सबस्क्राइब करायचं आहे आणि सबस्क्राइब केल्यावरती बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे। म्हणजे काय होईल की जेव्हा पण नवीन रेसिपी एखादी अपलोड होते तेव्हा तुम्हाला पटकन नोटिफिकेशन मिळणार आहे। नमस्कार, रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। गणपती म्हटलं की आपल्याला वेगवेगळा प्रसाद करावाच लागतो, म्हणून आज मी तुम्हाला दाखवते स्ट्रॉबेरी बर्फी। सुरू करूया। आपण इथे घेतोय 75 ग्रॅम साखर, म्हणजे एवढी छोटी वाटी घ्यायची आहे। 1/3 कप आपल्याकडे जे लाल कप असतात त्याच्यातला 1/3 कप साखर घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये त्याच्या अर्ध पाणी घेणार आहोत आपण, कारण आपल्याला हा एकतारी पाक करायचा आहे। छानपैकी पाक करून घ्यायचा आहे। वाट बघायची थोडीशी। जेवढी साखर आणि त्याच्या अर्ध पाणी असल्यावर नेहमी त्याचा एकतारीच पाक होतो, जेव्हा त्याला छानपैकी उकळी येते तेव्हा। बघूया आपण तार येते का। शेवटचा ड्रॉप पडताना बघा एक तार दिसते तुम्हाला, तार आलेली आहे। आता आपण यात घालणार आहोत पाव किलो मावा। मावा खवा एकच, फक्त आपल्याकडे 3 प्रकारचे मावे असतात। एक मिठा मावा असतो, एक आपला साधा नेहमीचा मावा आणि एक हरियाली मावा असतो, त्यांनी गुलाबजाम म्हणतो। मिक्स करून घ्यायचंय। आणि इथे मी वेलची वगैरे घालणार नाहीये, कारण स्ट्रॉबेरी बर्फी करतोय तर त्याचा आपल्याला एरोमा आला पाहिजे। थोडं होऊन द्यायचंय, थोडं घट्ट होऊन द्यायचंय। मावा व्यवस्थित मिक्स करायचंय। आता आपण ह्यात 4 टेबलस्पून काजू पावडर घेतली, ती घालूया आणि 2 टेबलस्पून स्ट्रॉबेरी क्रश आहे तो घालूया आणि आता हे होऊन द्यायचंय। खूप छान रंग आलेला आहे, म्हणजे याच्यात तुम्हाला इसेन्स आणि कलर घालायची गरज नाही जर तुम्ही क्रश वापरला तर, म्हणून आपण सुरुवातीला साखर थोडीशी कमी वापरली। आता हे होईपर्यंत थोडा वेळ लागणार आहे, 15 ते 20 मिनिटं, त्यामुळे वाट बघायची आहे। हे ऑलमोस्ट झालेलं आहे। आता आपण एका डिश मध्ये काढून घेऊया, पण हे सेट व्हायला 2 ते 3 तास लागतात। 2 ते 3 तास झाल्यावर तुम्ही ह्याच्या वड्या पाडायच्या। गॅस बंद करूया आणि ह्यात काढून घेऊया। आता ह्याच्यावरती आपण बारीक चिरलेला बदाम घालणार आहोत आणि पुन्हा एकदा प्रेस करून घ्यायचंय। बर्फी सेट व्हायला 2 ते 3 तास लागणार आहे। त्यानंतर तुम्ही ती वेगवेगळ्या शेपमध्ये कट करून घ्यायची, कसाही शेप तुम्हाला जो आवडेल तो। गणपती बाप्पासाठी छानपैकी स्ट्रॉबेरी बर्फी दाखवलेली आहे, तुम्ही ती करून बघायची आहे आणि मला कळवायचं आहे। आणि अशाच छान छान रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं।